परतवाडा तालुक्यातील कांडली येथील गॅस सिलेंडरच्या गोडाऊनला काल भीषण आग लागली। एकामागून एक सुमारे 12 सिलेंडरचा स्फोट झाल्याने नागरिक दंग झाले। वेळीच अग्निशमन दलाने धाव घेऊन आग आटोक्यात आणली। खामगाव येथील डंपिंग ग्राउंडला आज दुपारी आग लागल्याचे दिसून आले। गत वर्षी फेब्रुवारी महिन्यात लागलेली आग 8 दिवस धुमसत होती, तर ही आग देखील 3-4 दिवस आटोक्यात येणार नसल्याचे चित्र आहे। प्राण्यांप्रती आस्था ठेवत येथील सायलेंट वर्ल्ड संघटना खामगावमध्ये कार्यरत आहे। या संघटनेतील कार्यकर्ता श्याम धर्माधिकारी यांनी मृत श्वानाला रस्त्यावरून दुभाजकावर ठेवून प्राण्यांप्रती आपुलकी दर्शवली, त्यामुळे त्यांचे कौतुक होत आहे। शिवसेना उपनेते तथा प्रवक्ते भारतीय कामगार सेनेचे राज्य सरचिटणीस सचिन अहिर यांनी दालफल भागातील प्रतिष्ठित नागरिक ज्येष्ठ नेते धनंजय भाऊ वराडे यांच्या निवासस्थानी भेट दिली। यावेळी युवा सेना शहर प्रमुख राहुल कळमकर यांनी त्यांचा सत्कार केला। यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते।